नमस्कार, मी स्वाती. आज आपण बघणार आहोत कुदाची जिलेबी. एकदम तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. थंडीमध्ये तर आवर्जून करा. मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही ही नुसती खाऊ शकता. बाजरीची भाकर चपातीबरोबर खूप छान लागते. चला मग कुदाची जिलेबी कशी बनवायची ती आपण बघूया. रेसिपीला सुरुवात करू. सजावटी धुण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, मस्त चुलीवर भाजलेला असा पापड, मस्त कांद्याचे स्लाइस आणि गरमागरम चुलीवरची भाकर. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. कुळदाची जिलेबी बनवण्यासाठी मी इथे 1 किलो कुळीद घेतले आहे. ते मी स्वच्छ निवडून घेतले आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी गहू घालून दोन्ही मिक्स करून गिरणीमध्ये बारीक दळून आणले आहे. नंतर पीठ मळण्यासाठी मी इथे 25 लाल मिरच्या, 20 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतला आहे. मिक्सरमध्ये मला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. आता हे पिठामध्ये टाकून मला थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा व्यवस्थित मऊ गोळा बनवायचा आहे. अगदी आपण चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारे मला ह्या पिठाचा गोळा बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा छान असा गोळा बनवून घेतला आहे आणि पिठाला थोडं तेल टाकून मळून घेतला आहे, जेणेकरून पीठ हाताला चिपकणार नाही. त्यानंतर जिलेबीची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि 10 ते 15 लाल मिरच्या घेतल्या आहे. चवीसाठी मीठ घेतलं आहे. मला हे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवर मी पातेलं गरम व्हायला ठेवलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर मी 5 ते 6 वगळ्या तेल घालून घेतलं आहे. मला ही जिलेबी 10 ते 15 जणांसाठी बनवायची आहे. तेल गरम झालं आहे. तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि 5 ते 6 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घालून घेत आहे. लसूण, मोहरी, जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आपलं वाटण पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आणि ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ग्रेव्हीसाठी, जिलेबी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी पातेल्यामध्ये मी घालून घेतलं आहे. मी येथे 4 तांबे पाणी घालून घेतलं आहे, जेणेकरून जिलेबी व्यवस्थित शिजली पाहिजे. ह्या आकाराचा तांब्या आहे. ह्या तांब्याने मी 4 तांबे पाणी घालून घेतलं आहे. झाकण ठेवून आणि पाण्याला चांगली उकळी घेणार आहे. गोळा घ्यायचा आणि असं करायचं, असं शिकायचं. त्याचं काही एवढं आणि अशा हलवायचे. कोणाला येऊ शकते ते. काही प्रयत्न केला म्हणजे येतं आगी. असं आहे पारंपरिक पद्धत. आम्ही पण आमच्या आईचं शिकलो. आमची आई करायची, मग आम्ही हळूहळू करायला लागलो. आम्हाला पण यायला लागलं असं. आणि त्याचं ही दुसरी पद्धत अशी आहे. आपला पळपट घ्यायचा आणि त्याच्यावर गोळा घेऊन असा वळायचा. जशी वाटलं आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ, जाड पाहिजे तर जाड, अशी होऊ शकतात. सोपी पद्धत. ही सोपी पद्धत. हातावर जरी नाही आले तरी पण असे आपला लाकडाचा पाटा असतो ना, त्याच्यावर जरी वळवले तरी पण चालते. हे थंडीच्या दिवसातच खातात. ही गरमी असते याच्या अंगी, आपल्या शरीराला चांगलं असते. बरोबर. हे तुम्ही प्रयत्न करूनच पहा आणि करून खाऊन पहा. गरम असते ही. पिठाचे जिलेबी वळून झाली आहे. आता मी आदनामध्ये टाकून घेते. पाण्याला चांगली उकळी आली आहे. लक्षात राहू द्या, उकळी आलेल्याच पाण्यात आपल्याला हे
जिलेबी सोडायची आहे. अशा प्रकारे सगळे जिलेबी मी घालून घेते पाण्यामध्ये. अशा प्रकारे सगळी जिलेबी माझी घालून झाली आहे. आता मी बाकीची पण करून घेते. गॅस माझा मोठाच आहे, मोठ्याच गॅसवर शिजून घ्यायचं. आता हे चमच्याने हलवायचं नाही आहे, असा चमच्याचा दांडा घालायचा आणि त्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण बाकीचे राहिलेले पण जिलेबी याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मस्त व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. मी आता माझी सगळी जिलेबी याच्यामध्ये घालून घेते. जरी आपण हे 2 टप्प्यांनी जरी टाकले ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित शिजले जातात. हे छान शिजल्यानंतर याचा पूर्ण स्वाद उतरला की पाण्यामध्ये खूपच चविष्ट लागतात. तर थंडीमध्ये आवर्जून करा ही रेसिपी. कुदाची जिलेबी तुमच्याकडे करतात का, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात याला, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी आता सगळी कुदाची जिलेबी घालून झाली आहे याच्यामध्ये पातेल्यात. आता मी व्यवस्थित ही शिजवून घेणार आहे. शिजण्यासाठी मला अर्धा तास तरी लागणार आहे. बस शिजल्यानंतर मी दाखवते तुम्हाला कशी झाली आहे ते. 40 मिनटं झाले. कुदाची जिलेबी छान अशी शिजली आहे. लो टू मिडियम गॅसवर मी झाकण ठेवून शिजून घेतली आहे. चला तर मग आपण ही गरमागरम जिलेबी सर्व करू.